ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। कनवाडच्या सरपंचासह 15 जणांविरोधात गुन्हा, शासकीय कामात अडथळा आणल्याची तलाट्यांची फिर्याद। कनवाड येथील पूरग्रस्तांनी तलाटी कार्यालयास टाळे ठोकून शासकीय कामात अटकाव केल्याने सरपंचांसह 15 जणांविरोधात शिरोळ पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत। याची फिर्याद गाव कामगार तलाटी विक्रांत सुतार यांनी दिली आहे। महापुरात नुकसान झालेल्यांचे नुकसान भरपाई व 100% सानुग्रह अनुदान द्यावे यासाठी पूरग्रस्त संघर्ष समितीने शिरोळ तहसील कार्यालय येथे मोर्चा काढून या मागण्या मान्य नाही झाल्यास गाव चावडीला टाळे ठोकावे असे चितावणी घोर घोषणा आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी केले होते। त्यानुसार प्रशासनाकडून पूरग्रस्तांच्या मागण्या मान्य न झाल्याने कनवाड येथे सरपंच डॉ बाबासो अरसगौंडा, अख्तर सिकंदर पटेल, मुसा अली मुसा मुद्दीन इनामदार, सिकंदर अब्दुल अजीज बारगीर, मिया बुखारी इनामदार, दादासो अकराम पाटील, विकास शेषनवरे, हजरत आबासो बारगीर, शहाजान बाबासो बुठण, मुख्तियार करीम इनामदार, मच्छिंद्र जयपाल कांबळे, गौतम कांबळे, सलीम पाथरवट, दस्तगीर इनामदार, सिकंदर बुराण यांनी संगनमत करून तलाटी कार्यालयास कुलूप घातला आहे। कनवाड ग्रामपंचायत व तलाटी कार्यालयास कुलूप घालून आम्हाला शासकीय कामात अटकाव केल्याने वरील इस्मा विरुद्ध कायदेशीर फिर्याद शिरोळ पोलिसात देण्यात आली आहे असा जबाब तलाटी विक्रांत सुतार यांनी फिर्यादीत दिला आहे। महानकारी न्यूजसाठी शिरोळहून इजाज खान पठाण।